नमस्कार मंडळी, फूड पायनियर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवायचं आहे वर्जिन मोहितो. त्याचं स्पेलिंग जरी मोजितो वाटत असेल तरी त्याचा उच्चार मोहितो असा केला जातो. ह्याच्यामध्ये सी विटॅमिनचं म्हणजे भरपूर असलेलं असं लिंबू आपण वापरतो आहे, ज्याला आपण सायट्रस असं त्याच्यामध्ये सायट्रस ॲसिड असतं आणि रिफ्रेशिंग असा पुदिना असतो आणि पाण्याचं प्रमाण शरीरामध्ये असणं चांगलं आहे. प्लस त्याच्यामध्ये साखर आहे, त्यामुळे डिहायड्रेशनसुद्धा होत नाही. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यासाठी हा सगळ्यात बेस्ट कूलर आहे आणि हा बाहेर घ्यायला गेला तर खूप महाग भेटतो. तोच आज आपण घरात बनवूया सगळेजण मिळून. तर या सगळेजण वर्जिन मोहितो प्यायला. ते लागणारे सगळ्यात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट म्हणजे पुदिना. याचं झाड मी घरातच लावलेलं आहे, त्याची मी आता पानं तोडून घेते. मोहितोसाठी लागणारे साहित्य: पुदिना जो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पूर्ण अख्खा एक लिंबू अर्धा कापून घ्यायचा, अर्ध्याचे छोटे तुकडे करायचे आणि अर्धा अख्खा घ्यायचा. हे 1 ग्लास पाणी ज्याच्यामध्ये मी साखर विरघळून घेतलेली आहे. एक कोणतंही काचेचं भांडं किंवा साधं भांडं ज्याच्यामध्ये तुम्हाला मोहितो बनवायचं आहे. आणि हा आहे सोडा. तुम्ही बघू शकता यातला निम्मा संपलेला आहे कारण याआधी आम्ही करून पिलेलो आहे. पुदिना या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. साह्याने मी लाटणं घेतलेलं आहे, त्याने थोडंसं ते क्रश करून घ्यायचं, अगदी जेंटली क्रश करून घ्यायचं. तो त्याच्यामध्ये घालते आणि आता त्याच्यामध्ये घालते आहे साखरेचं पाणी. हे तुम्ही थंडही घेऊ शकता किंवा याच्याऐवजी बर्फही वापरू शकता, पण मी सजेस्ट करेन की नॉर्मल प्या. घालूयात प्लेन सोडा. हे 2 व्यक्तींना पुरेल इतकं आहे आणि अशा पद्धतीने आपले वर्जिन मोहितो पिण्यासाठी तयार आहे.